साधना जनरल स्टोर अंजिवडे आणि हे आपले दुकानदार. काय दुकानदारांनो काय करता या? हे सुपारी सोलण्याचा कार्यक्रम आहे आता. हा हे यंत्र पण यंत्राद्वारे आता नवीन नवीन अनेक यंत्र या ठिकाणी आलेली आहेत, सुपारी सोलण्यापासून सुपारीच्या झाडावर चढेपर्यंत. त्यामुळे हे आता काम सुलभ झालेलं आहे. 100-1 किलो सुपारी आपली मिळते. आता सुपारीला दर 450 ते 500 रुपये प्रति किलो आहे. त्यामुळे भाव तसा चांगलाच आहे. पण या वर्षी जरा मध्ये तरी पाऊस झाल्यामुळे सुपारीला काय एवढे चांगलं फळ आलेलं पण तुका सोलू किती सोलतस तरी पण असो दिवसातून मी 7 ते 8 किलो सुपारी आरामात सोलू शकतो. पण एक सारखा बसल्यावर, पण एक सारखा न बसता इतरही माझे काम असते. हा जोडधंदा म्हणूनच चालू आहे. दुकानाचं काम आणि हे काम तू दोन्ही मिळून दुहेरी काम. जबरदस्त मारे सोलण्याची मशीन आहे. आता हे असं लावायचं सुपारी. याला आपल्या गावठी भाषेमध्ये बेडा म्हणतात. हा बेडा असा काढायचा वाळलेला, असा लावायचा आणि त्याच्या आतमध्ये असं जसं नारळ आपण सोलतो त्याचप्रमाणे ह्याला पण सोलण्याची हे असं आलेलं आहे पकडीसारखं. याची किंमत मार्केटमध्ये 300 ते 350 रुपये आहे. तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानामध्ये कुठेही अवश्य मिळू शकते. म्हणजे साधी आणि सोपी पद्धत. ना त्याला पेट्रोल ना डिझेल. या यंत्रामुळे एकतर आपले हात जास्त दुखत नाहीत, वेदना होत नाहीत हाताला, आणि सुपारी अख्खीच्या अख्खी सोलता येते. जोडधंदा बघूया आपण. जोडधंदा एक आधी एवढ्या लवकर बाहेरची लाईट लावूया नको, कारण वीज बिलही भरमसाठ येतात. त्यामुळे वीज बचतही करूया आणि त्याच्यातून आपण थोडंफार वीज बचत पण करूया आणि बिल बचत पण करूया. या सुपाऱ्या अशा वाळवलेल्या आहेत. तुला खोलायचा, अर्धी बेडा लावायचा, मशनीला हलवायचं नाही. वाटल्यास पायापुढे पण तू पायाखाली पण त्याला दाबून धरू शकतोस. अशी म्हणजे हातपाय पण वळणार नाही आणि व्यायाम पण होणार. हो असं एकदम सोपी सरळ पद्धत. जेवढ्या सुपाऱ्या असतील त्या या दिवसाला 6-7 किलो आरामात आपण एक सारखा बसल्यावर सोलू शकतो. 5-6 तासात. मोठी असेल तरी पण लागणार त्याला टोकाने लावायची. ती एक आयडिया आहे. टोकाने लावायची, साला एका कडेला टाकायची खाली आणि सुपारी जी सोललेली आहे ती या भांड्यात टाकायची. आणि नंतर मग याचं वजन केलं जाईल आणि तुला मजुरी दिली जाईल सोलण्याची. हो, तासाला 2 रुपये. स्पीड मध्ये तसंच मागं नाही जाणार. सवय झाली काय स्पीड मध्ये झालं. सवय झाली की स्पीड मध्ये सोलू शकतो आरामात. यातलं दुकान जनरल स्टोर, साधना जनरल स्टोर, अनिल हरिपुडेकर. सुंदर दुकान आहे. म्हणजे मुंबईचं मॉल आणि ह्यो आपलो गावचं मॉल. गावचं मॉल किती साफसफाई असतात निवड अशा. सुटे पैसे ठेवायची जागा आहे. एक काउंटर आहे, अंडी आहेत. म्हणजे जा तुझा मॉल मध्ये भेटण्यापेक्षा मॉल मध्ये घेण्यापेक्षा इथे बाजार केलेलो आहे ते उत्तम काम. कॅडबरी 10 रुपयेवाली स्टोर. लिंबू आहे, ऑरेंज आहे. कंपनीचं थम्सअप आहे, 20 रुपयाला मिळते. बिस्लेरी बॉटल आहे 20 रुपयावाले. 10 रुपयावाले बिस्लेरी बॉटल. हे
ऑरेंज आहे, हे लेमन आहे, हे स्प्राईट आहे आणि हे मँगोचं थंड आहे. हे 10 रुपये आहे. ही छोटी पाण्याची बॉटल 10 रुपये आहे. आणि हे जे कंपनीचं कोका कोला कंपनीचं आहे ते 20 रुपये आहे. 250 मिली. झणझणीत कुळगाची पिठी मालवणी पद्धतीची 100 ग्रॅम. किती रे? अंडी कशी आहेत रे? 7 रुपये. थंडीमध्ये कोकणात लॉकडाऊन लागला की रेट वाढलो. दुकान अंजिवड्यातील एकमेव दुकान श्री साधना जनरल स्टोअर्स, बाकरवाडी, अंजिवडे. जायफळ आहेत. तुम्ही डीमार्ट मध्ये मुंबईला गेलात तर याची किंमत, एका फळाची किंमत कमीत कमी 10 रुपये ते 8 रुपये असणार. पण या ठिकाणी या फळाची किंमत आम्ही 5 रुपये विकतो. दोनचे मालवणी चंद्रराज, याची किंमत आहे MRP 90 रुपये. तुम्हाला 75 रुपये. चंद्रराज, चंद्रकांत. अरे याच्यावरती MRP 45 रुपये आहे. हे तुम्हाला 40 रुपयाला मिळणार. सर्व प्रकारचे मसाले, कंगी, आरसे, यंत्र, पाणी बॉटल, रुमाल, लेडीज रुमाल, जेंट्स टॉवेल, लांब जाड्या पिशवी, नायलॉनची वह्यापडी, चक्की आटा प्रेस 1 किलोचा, फॉर्च्यूनचा. याची MRP 48 आहे. हा तुम्हाला 40 रुपयाला मिळणार. 20 रुपयाला सटासट. गावाकडे काही विसरून आला असेल साडीचं सामान तर या ठिकाणी तुम्हाला मिळेल.